AIN न्यूज शोध सत्याचा वेध बातमीचा। जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यात रविवारी आगार प्रमुख तसेच राज्य परिवहनच्या कर्मचाऱ्यांचे परतूर बस स्थानकात विविध मागण्यांसाठी बेमुदत आमरण उपोषण करण्यात येत आहे। जनसेवा हीच ईश्वर सेवा, बोलायला छान वाटतं, ऐकायला छान वाटतं, पण एसटी कर्मचारी आत्महत्या का करतात? वर्षभरामध्ये 80 कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या। कोरोना महामारीच्या संकटामध्ये राज्यामध्ये हे संकट असताना एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी जीव धोक्यात घालून जनसेवा केलेली आहे। कोरोनाच्या काळात एसटीमध्ये काम करत असताना 300 लोकांचा मृत्यू झाला। राज्य सरकारने त्यावेळी सांगितलं की एसटी महामंडळाचे कर्मचारी आहेत, डॉक्टर आहेत, पोलीस अधिकारी आहेत, पोलीस कर्मचारी आहेत, कोरोना योद्धा म्हणून काम करणाऱ्या लोकांचा आम्ही विमा काढू आणि त्यांना 50 लाख रुपये त्याच्या कुटुंबाला मृत्यूनंतर देऊ। बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी, ठाकरे सरकारने कुणालाही 50 लाख रुपये एसटी महामंडळात दिले असं दाखवा। हे कुटुंब 300 कुटुंब वाऱ्यावर सोडले, 80 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्यात। आता जनाची नाही मनाची काही लाज असेल तर सरकारनं हा प्रश्न सोडवला पाहिजे। काय प्रश्न हो, 15,000 रुपये पगार आहे, कामावरच्या सालगाड्या आहे, ही मराठी माणसाच्या हितासाठी आहे असं आम्ही मानतो। म्हणून आमची तुमच्यावर अपेक्षा आहे की तुम्ही लवकरात लवकर ह्या गोष्टीवर आम्हाला संघर्ष, मराठी माणसाला जर आज तुम्ही संघर्ष करायचा जर पाळे आणताय, आपल्या शिवसेनेचं जर सरकार असताना आम्हाला संघर्ष करावा लागतो। आघाडी सरकार असो या कुठलंही सरकार असो, हे मराठी माणसाच्या मुख्यमंत्री हा शिवसेनेचा आहे, त्यामुळे आमची सर्व आधार तुम्ही आहात। आणि तुम्ही जर आम्हाला संघर्ष करायला लावसान तर आम्ही नेमकं मागणी करायची कोणासाठी आणि कोणाकडे जायचं? आम्ही तुमची मागणी काय आहे हे सांगा। जी मागणी आहे, तर आज आमच्या कर्मचाऱ्यांनी 30-35 लोकांनी आत्महत्या केली, हे सर्व मराठी माणसं होते, आणि त्यांची जर आज शासकीय प्रमाणे जर वेतन असतं, वेतन भत्ते जर त्यांना शासकीय प्रमाणे भेटलं असतं, त्यांच्या घरामध्ये जर आळी अडचणी ह्या जर आल्या नसत्या, आज कित्येक मुलं म्हणतात मला दप्तर मिळत नाही, पुस्तकं मिळत नाहीत, पेन्सिल मिळत नाही। एका मुलाची प्रतिक्रिया आली की मी 5 वर्ष झालं एकच दप्तर वापरते। ह्या सगळ्या गोष्टी कशाला मिळतात? तर सर्व ह्या वेतनाशी निगडीत मुद्दे आहेत। आणि जर वेतन जर आम्हाला राज्य शासकीय प्रमाणे मिळतात, आज आमचे मुलं म्हणतात आम्हाला इंजिनियर व्हायचे, डॉक्टर व्हायचे, आम्ही त्यांचे स्वप्न कुठून साकार करायचे? आमच्या ह्या 10-12 हजारात तर आम्ही पूर्ण हे आम्ही त्यांचा इंजिनियर डॉक्टरिंगचा खर्च करू शकत नाहीत। 10-12 हजारामध्ये कोण कुठलाही असो, आमच्या पगाराच्या माध्यमातून जे हाल अपेष्टा होत आहेत आणि आम्हाला योग्य पगार मिळत नसल्यामुळे आमच्या परिवारावर जे हाल आज ती कळा दिवाळीच्या वेळेस जी हाल आमचे होत आहेत, या माध्यमातून आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत। आणि आमच्या उपोषणातून सरकारला एकच सांगणं आहे की जोपर्यंत आमचं शासनामध्ये विलीनीकरण होत नाही तोपर्यंत आम्ही संपातून माघार घेणार नाहीत। आणि शासनात विलीनीकरण करायचं कारण म्हणजे या करा तुटपुंजे वेतन, 10-10, 12-12 वर्ष काम करून सुद्धा आमचं 10-15 हजार रुपये, 16 हजार रुपये, 14 हजार रुपये वेतन आहे। आणि या महागाईच्या काळामध्ये आज आपण बघतच आहोत इतकी महागाई झालेली आहे, आणि 10-12 हजारामध्ये सर्वच आमचे एसटी कर्मचारी कर्जबाजारी कर्ज काढू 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 घरसंसार करत आहेत। आणि ज्यावेळेस पगाराच्या माध्यमातून आमचं पूर्ण पोट भरत नसल्यामुळं घरामध्ये येणाऱ्या अडचणी, मुलाचं शिक्षण, बाकी इतर खर्च याला कंटाळून कंटाळून आमच्या बांधवांनी 35-36 लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत। आणि हीच आत्महत्येची वेळ आता आमच्यावर पण यायची वेळ आलेली आहे। म्हणून आम्हाला शासनाला एकच सांगणं आहे की जर तुम्हाला आमच्या आत्महत्या थांबवायच्या असतील तर आम्हाला एकच आहे, शासनामध्ये विलीनीकरण करून द्यावं, आम्हाला विलीनीकरण न्याय द्यावा। सय्यद जुनेद, AIN न्यूज, परतूर।